माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. आज जरा उशीर झाला लाईव्ह घ्यायला, मार्केटमध्ये जाणं होतं, त्यामुळे लवकरात लवकर जॉईन व्हा. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा. उशी दरवाजा बंद करा तो. लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलते तेही सांगा लवकरात लवकर. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय तेही सांगा. कमेंट करा मंडळी, लवकरात लवकर कमेंट करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. नमस्कार मंडळी, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचे मनापासून स्वागत आहे. कुठून बोलताय हेही सांगा आणि लवकरात लवकर कमेंट करा. मंडळी, लवकरात लवकर कमेंट करा कोकणची माणसं साधी भोळी. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलला कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत माझ्या चॅनलवर. म्हणजे सध्या मी जम्मूला राहते, तर जम्मूतले छान छान टुरिस्ट प्लेस मी दाखवते माझ्या चॅनलला. तर लवकरात लवकर जॉईन व्हा आणि माझ्या चॅनलला पहा जाऊन, आणि व्हिडिओ कसे वाटतात हेही नक्की सांगा मला. आणि आता तुम्ही लाईव्ह कुठून पाहताय हेही सांगा आणि कमेंट करा लवकरात लवकर. त्यामुळे आपलं बोलणं होईल. फक्त अर्धा तास आता लाईव्ह चालू होणार आहे, त्यानंतर मी बंद करणार आहे. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. कुशुली, ही कुशुली म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा. इथं जम्मूला खूप थंडी आहे, भयंकर थंडी आहे. आता मार्केटमध्ये आम्ही गेलेलो तर खरंच एकतर म्हणजे काय सांगू कशी थंडी आहे इथं. आता पण मला एकदम थंडीमुळे खूप हालत बेकार होते. मला लाईव्ह घ्यायलाच जमत नव्हतं, पण म्हटलं आता घेऊया, आपली माणसं वाट बघत असतील, त्यामुळे लाईव्ह घेतला. पण थंडी कंट्रोल नाही होत बाबा, लय थंडी इकडं. कोकणात तरी बरं आहे वातावरण. पण कोकणात पण दुपारची गरमी असेल कदाचित, आणि रात्रीचे थोडंसं थंड वातावरण. लवकरात लवकर मंडळी जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर मंडळी. कमेंट कसे काही येत नाही आहेत कोणाचेच. पूजा दीदी हाय, नमस्ते पूजा दीदी, कैसे हो आप? स्वागत है आपका मेरे चैनल पर.
नमस्ते मंडळी, लवकरात माय फर्स्ट कमेंट. येस पूजा दीदी, थँक्यू सो मच. सर्वांनी प्लीज टॅप करा. प्रिया K3 हाय, स्वागत आहे. अनिल चव्हाण म्हणतायत कुठून आहात? अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा, आणि माझं लाईव्ह चालू आहे जम्मूवरून. तर माझ्या चॅनलमध्ये कोकणातले छान छान टुरिस्ट, छान छान कल्चरल व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे, म्हणजे सध्या आता मी जम्मूला आहे तर जम्मूमधले टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहे. जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. पूजा दीदी बोल रही है मैं ठीक हूँ, आप दी पूजा दीदी मैं भी ठीक हूँ. विहान भाई ये रेड वाली मुझे नहीं करना, क्योंकि ना मैंने मतलब ये किया कि वॉच टाइम हमारा घटता है इसके वजह से, तो रेड इमोजीज मत भेजना, बाकी सब चलेगा. विहान भाई नमस्ते. मुझे माफ़ करना, मैंने आपकी वो कमेंट डिलीट कर दी है. थैंक यू सो मच, आप मेरे लाइव पे आए. क्या कर रहे हो विहान भाई? रेड इमोजीज मत भेजना भाई. विहान भाई. पूजा दीदी बोल रही है दी आज लेट आए आप. हाँ, थोड़ा सा मार्केट गई थी, 6 बजे गई, इसलिए थोड़ा सा आने में भी लेट हुआ. विहान भाई बोल रहे हिंदी में बोला करो यार. विहान भाई, एक प्रॉब्लम है कि मतलब मैं हिंदी में पूरा लाइव नहीं चला सकती, क्योंकि मेरा चैनल मैं महाराष्ट्र से हूँ, और मेरा चैनल भी मतलब मराठी है, तो मैं बीच बीच में आपसे हिंदी बात कर सकती हूँ. विहान भाई थैंक यू सो मच, आप मेरे लाइव पे फिर भी आते हो. अविनाश दादा म्हणतायत हॅलो, आम्ही कोल्हापूरकर. अविनाश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्लीज मंडळी पटकन पटापटा लाईक करा, 10 लाईक्स होऊन जाऊ दे. कोल्हापुरातून आहात का दादा? खूप छान. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. विहान भाई बोल रहे ये वाला चलेगा ना? यस, ये वाला तो चलेगा. ठंड लग रही है उसको भी. अविनाश दादा लाईक डन. थँक्यू अविनाश दादा, कोल्हापूरकर. अविनाश दादा जेवलात का? विहान भाई बोले मैं आपका वेट कर रहा था, आप लेट हो. हाँ भाई, वही तो मैंने मार्केट में गई थी सब्जी वगैरह लाने, इसलिए लेट हुआ मुझे, इसलिए मैं सबसे सॉरी बोलती हूँ. उसके बाद सुशील परब, नमस्कार. नमस्कार दादा, सुशील दादा, कुठून बोलताय तुम्ही? विहान भाई बोल रहे मेरे बोलने का मतलब है कि वेलकम तो हिंदी में करो, मराठी के बाद. ओके ओके, ज़रूर करूँगी. ये सजेशन मैं याद रखूँगी भाई, ज़रूर करूँगी. थैंक यू सो मच विहान भाई, आपने मुझे एक अच्छी सी सजेशन दी, जरूर ऐसी करूँगी. अविनाश भाई बोल रहे, अविनाश दादा म्हणतात महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच बोलायचं. हो दादा, अविनाश दादा, पण त्यांना मराठी आवडतं बोलायला, पण त्यांना समजत नाही ना, म्हणून मी त्यांच्याशी थोडंसं हिंदीमध्ये पण बोलते. कारण ज्या माणसांना मराठी याची आवड आहे पण बोलता येत नाही, तरीही आपल्या मराठी लोकांना ते लाईक करतात, बोलतात. हे आपलं आपण समजून आपण त्यांच्याशी म्हणजे थोडाफार हिंदी बोलूच शकतो दादा. जर एखाद्याला जबरदस्ती करून नाही ना चालत दादा. हां, एखाद्याला जर ॲटिट्यूड असेल तर नाही बोलायचं, मात्र हे मात्र खरं आहे. अविनाश दादा म्हणतात हां, जेवण झालं. हो अविनाश दादा, जेवायचं आहे. साहेबराव देशमुख, नमस्कार साहेबराव देशमुख, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. सुशील दादा म्हणतात गोवा. ओके दादा, गोवातून आहात का? आम्ही कुडाळ तालुका. बबन बनसोडे दादा म्हणतात हां जी, हाय जी, हाय कैसे हो? बबलू पाचपोर, ताई तुम्हाला माझा नमस्कार. हो थँक्यू दादा, थँक्यू. तुम्हालाही माझा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय दादा? लाडाचं पिल्लू रिक्षावाला मैनावाला, लाईक डन. झालं का जेवण? माझं पण जेवण आधीच सांगतो, माझं पण झालं जेवण आधीच सांगतो. ओके दादा, आमचं तर जेवण नाही अजून झालंय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 10 लाईक पण नाही झालेत अजून, पटकन 10 लाईक करून टाका. मनीषाताई म्हणतात पुण्याचं कोणी आहे का? मंडळी पुण्याचं कोणी आहे का नक्की सांगा. मनीषाताई स्वागत आहे. विहान भाई बोल रहे सबको अपनी मदर लैंग्वेज बोलने का हक है प्रीतिया दीदी, बट
आपने अपने फ्रेंड्स को भी थोड़ा सा देखा करो दीदी, बाकी थैंक यू अपनी आपने मेरी बात सुनी। हाँ दीदी, सबको अपने अपने, हाँ भाई, आप सबको अपने अपने मदर लैंग्वेज का मतलब गर्व है, लेकिन वही कि जो अभी अच्छे से बात करते फ्रेंड्स हैं उनसे तो हम थोड़ा उनके लिए तो हिंदी बोल सकते हैं। महाराष्ट्र में मराठी में बात करनी पडेगी. असं कसं दादा म्हणताय, महाराष्ट्र में मराठी बात करनी पडेगी दादा? पण एखाद्याला जर नाहीच जमत आहे, तर आपण त्याच्याशी हिंदीमध्ये बात करू शकतो ना. आता मला सांगा, तुम्ही तिकडे जाऊन तुम्ही मला सांगितलं, की नाही, अरे तुम्ही पण मराठी बोलू नका. असं नसतं दादा. ज्यांना माज आहे त्यांना माज उतरवायचा असतो. पण ज्यांना खरोखर एखाद्या प्रत्येक भाषेचा रिस्पेक्ट आहे, त्यांच्याशी तर आपण म्हणजे चांगल्या प्रकारे वागू शकतो दादा. माझं असं मत आहे. सुशील परब म्हणताय कुडाळमध्ये. ओके, कुडाळमध्ये कुठे? कुडाळमध्येच दादा. अविनाश दादा म्हणते सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे कुडाळ. कुडाळ कुठे? ओके, कुडाळ कुठे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे कुडाळ तालुका. सुशील दादा म्हणतायत हाय फ्रेंड्स, आपण कुठे लाईव्ह आहो? सुशील दादा, सुनील दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह जम्मू काश्मीरवरून चालू आहे. बाळू दादा म्हणतायत अकोले बोलतो ताई. नमस्कार बाळू दादा, स्वागत आहे तुमचं. प्लीज मंडळी पटकन डबल टॅप करा यार. डबल टॅप नाही करत आहात तुम्ही कोणी. लवकरात लवकर डबल टॅप करा. जल्दी जल्दी. मी कोण आहे अजून ओळखलं नाही वाटतं. अजय आठवले असणार. विहान भाई बोले अच्छा ये बताओ, आपकी आपकी आफ्टरनून जी लाइव में 100 लाइक्स पूरे हुए कि नहीं? कल के लाइव में तो 100 लाइक्स पूरे हुए थे भाई, लेकिन आज की लाइव में 65 हुए लाइव मतलब लाइक्स. योर सचिन, अरे बोलने दो उनकी भाषा में. थैंक यू सचिन भाई, आपने मुझे समझ लिया. अविनाश दादा म्हणते अगदी बरोबर आहे तुमचं. हो अविनाश दादा, मला पण तेच म्हणायचं आहे, की ज्याला आपल्याही भाषेचा अभिमान आहे. आता बघा दादा, आम्ही जम्मूला राहतो. इकडची डोंगरी भाषा आहे. नाही येत आम्हाला ती डोंगरी भाषा. पण इकडची लोकं तसं पण नाही करत, की तुम्हाला आमचीच भाषा बोलावी लागणार. आम्ही कॉमन जी भाषा आहे सर्वसामान्यांना आम्हाला सर्वांना समजू शकते. तर तोच तीच लँग्वेज हिंदी आम्ही इथं यूज करतो. कारण मराठी जर आता इथं आम्ही गेलो आणि मराठी बोललो, तर यांना नाही कळणार. पण आम्ही महाराष्ट्रात म्हणजे आम्ही फॅमिली पण मराठीच बोलतो. मालवणी बोलतो. म्हणजे मेन करून तर आम्ही मालवणी बोलतो. कारण आम्ही कोकणातले असो, मालवणी माणसं असो, त्यामुळे आम्ही मालवणीच बोलतो. योर सचिन, वॉच टाइम से मतलब रखो. वॉच टाइम से मतलब रखो मतलब क्या? बाळू दादा म्हणते हो ताई बरोबर, एकच नंबर. थँक यू दादा, थँक यू सो मच. विहान भाई बोल रहे मैं चला गया था खाना खाने, उसके बाद मेरे कुछ क्लाइंट आ गए थे तो बिजी बिजी ही रहा. ओके भाई, फिर अब खाना खा के क्या कर रहे हो? वॉकिंग वगैरह चल रही है क्या? विहान भाई बोल के उसके बाद मैं फुल डे. ओ माय गॉड. अजय आठवले, कोण अजय आठवले? हे काय अजय आठवले? अजय आठवले म्हणताय 8 नंबर लाईक डन. थँक यू. म्हणजे लवकरात लवकर लाईक करा. विहान भाई बोले इन लोगों ने तो लैंग्वेज को ही टॉपिक बना दिया है. दिया भाई, बड़े अजीब लोग तुम, कसम से. नाही दादा, काय काय म्हणजे त्यांचं पण बरोबर आहे. त्या दादा, वो भैया मतलब राइट है, क्योंकि क्या होता है जब महाराष्ट्र में यही बिहार के लोग वगैरह सब रहते हैं, लेकिन
ऐसा लगता है कि वही उनका ये है और हम उधर किराए पे रह रहे। ऐसे उनकी तामझाम होती है कि मतलब कहीं भी ट्रेन में जाओ तो इनके झगड़े, कहीं भी जाओ तो इनके झगड़े। नहीं, हम हमारा इधर है, हमारा इधर है। भाई महाराष्ट्र में रहते हो तो हिसाब से रहा करो भाई। आपके लैंग्वेज से किसी को प्रॉब्लम नहीं है, लेकिन हिसाब से रहा करो। अभी हम देखो बिहार में जाएंगे और बोलेंगे अरे यार तुम मराठी बोलो, मराठी बोलो, तो नहीं सुनेंगे। वही वैसी ही बात होती है भाई, और कुछ नहीं होता। अ, इ, अ, ताई मी काय म्हणतो, मला मराठी बोलतो तुम्हाला जमत नाही काय सांगा. मग आता लोक काही पण भाषा बोलतात भाषा. मला काही समजलं नाही दादा, काय म्हणजे तुम्हाला काय म्हणायचे तेच मला कळलं नाही. प्लीज परत सांगा मला. राजश्री ताई म्हणतायत, राम राम ताई, कुठून आपण? राजश्री ताई मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. योर सचिन म्हणतात, ताई आपला वॉच टाईम वाढतो, सर्व असतील तर सर्वांच्या लाईव्हवर लाईव्ह चालतो. हो हो, बरोबर बरोबर. रिक्षावाला मैनावाला म्हणते मी कोणते विचारलं नाही दादा, मला नाही माहिती तुम्ही कोणते. नारायण शिंगोटे, हाय नमस्कार. सिद्धू दादा म्हणतात हाय. हाय दादा, सिद्धू दादा नमस्कार. जेवण झालं का? नाही दादा, जेवायचं आहे. बाळू दादा म्हणते महाराष्ट्रात राहू लागते तर मराठीत बोला लागते. ताई माझं एक म्हणणं आहे ताई, आता तुम्ही पण मला आता सांगा. नाही दादा, मराठी बोलणं गरजेचं आहे आणि बोलायलाच पाहिजे महाराष्ट्रात. पण आता जे महाराष्ट्रात नाही राहत, जे पंजाबला आहेत त्यांना आपण कसं हट्ट करणार ना की मराठी बोला. असं मी म्हणते की जे महाराष्ट्र सोडून राहतात त्यांना आपण कसं सांगणार ना की ज्यांनी कधीच मराठी बोलली नाही. आता आपण कसं बोलू शकतो ना. आता त्यांना आपण जाऊ पंजाबला आणि म्हणणार नाही, तुम पंजाबी में ही बात करो तब भी मैं ये चीज़ दूंगा. गलत आहे ना हे. हेच सांगायचं आहे मला की प्रत्येकाने आपल्या भाषेचा अभिमान बाळगा. पण कुठेही अति करू नका सगळ्यांनी, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि प्रत्येकाने आपापल्या आणि दुसऱ्याच्याही लँग्वेजचा आदर करा. नारायण शिंगोटे म्हणतात हाय. गणेश दादा म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. सचिन दादा म्हणतात मला तर चॅनलचा वॉच टाईम पाहिजे वाढवायला, बाकी काहीही बोला. बरोबर दादा, तुमचं चॅनल आहे का सचिन दादा? अनंत दादा म्हणतात हाय प्रीती. हाय अनंत दादा नमस्कार. कुठून बोलताय? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. राहुल पवार म्हणतात हाय. राहुल दादा म्हणतात असं लाईव्ह येऊन काय भेटतं ताई? दादा तुम्ही आधी मला खूप प्रश्न विचारलात, काय भेटतं काय मिळतं. याही आधी मी तुम्हाला उत्तर दिली आहेत. परत परत ह्याच गोष्टीची मी उत्तरं नाही देणार. सिद्धू दादा म्हणते जम्मूला माझा मित्र आहे. हो का सिद्धू दादा नमस्कार. कुठे आहे जम्मूला? मी पण जम्मूलाच आहे. राजश्री ताई म्हणते ताई जमले तर सोलकढी कशी करतात ते सांगा. ओके. सांगते सांगते. एक तर रेसिपी पण दाखवली असती, पण ती सोलकढी थंडीमध्ये खाणं योग्य नाही. तर मी तुम्हाला रेसिपी सांगते. आमच्या कोकणात कशी बनवतात ती, म्हणजे माझ्या घरी मी कशी बनवते ती मी तुम्हाला सांगते थोडक्यात. नारळ किसायचा, म्हणजे नारळ खवायचा असा. विळी असते ना त्याच्यावर, किंवा तुम्ही मिक्सरला पण लावू शकता. आणि मिक्सरला लावलं तर त्याचं काळपट पण येतं ना, म्हणून म्हणजे असं चाकूने काढलं तर. नारळ विळीवर किसायचा. त्यात मिरची टाकायची, आलं टाकायचं, थोडंसं लसूण आणि कोथिंबीर. आणि हे सगळं मिक्सरला लावायचं पाणी घालून. आणि त्याचा एक वस्त्राने, म्हणजे व्हाईट वस्त्राने किंवा चांगल्या फडक्याने त्याचा रस काढायचा, पाणी टाकून टाकून आणि थोडंसं मिक्सरला परत फिरवून दोन वेळा फिरवून. आणि त्यात नंतर मग आगळ असतो ना, कोकणी आगळ, तो टाकायचा. आणि वरून एक मिरची आणि वरून कोथिंबीर थोडीशी, आणि ती खायची. खूप मस्त लागते, करून बघा. यशवंत दादा म्हणतात हाय डिअर.
हाय डिअर जय भीम. यशवंत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय? राहुल दादा असं लाईव्ह येऊन काय भेटतं ताई? परत परत तोच. सचिन दादा म्हणतात मला कोकणी भाषा खूप आवडते. कोकणी की मालवणी आवडते दादा तुम्हाला? म्हणजे आता मी बोलणार आहे ना. सचिन दादा तुमका खयची भाषा आवडता? कोकणातली मालवणी भाषा आवडता की गोव्याची कोकणी? बाळूदादा म्हणतात गुजरातची भाषा बोला, बिहारची भाषा बोला, महाराष्ट्रात मराठी बोला, अशी भाषा बोलता बोलता. राजस्थानची भाषा बोला, जर राज्यात गेलो ते भाषा बोला. ओके दादा. सिद्धू दादा म्हणतात आर्मीमध्ये. ओके, आर्मीमध्ये आहेत का? भरपूर मराठी लोक ना आर्मीमध्ये इकडे जम्मूला आहेत. अ, अनंत दादा म्हणते प्रीती तू प्रॉपर कुठली आहे? अनंत दादा मी प्रॉपर कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातली. पण मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी जम्मू काश्मीरला आहे इकडे. अनंत दादा मी नाशिकची. नाशिकचे आहात का तुम्ही? खूप खूप छान दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर डबल टॅप करा. मी आता कोकणात जाणार आहे भाषा शिकायला. अरे वा सचिन दादा, खूप छान. शिका शिका. प्रत्येक राज्याची भाषा यायला पाहिजे. आणि मला तर सगळ्या राज्यातली भाषा, मला पंजाबी भाषा पण खूप आवडते. तसंच जी हरियाणातली भाषा असते ती पण आवडते मला. अनिकेत दादा म्हणतात हॅलो ताई. हॅलो दादा अनिकेत दादा. राजश्री ताई म्हणजे धन्यवाद ताई, मी निश्चित करून पाहिलं. ओके राजश्री ताई, थँक्यू सो मच. तुम्ही मला हा क्वेश्चन विचारला. नाही तर खूप असे विचित्र क्वेश्चन सगळ्यात लोक विचारतात. तुम्हाला लाईव्हला येऊन काय भेटतं, पण तुम्ही खरंच खूप छान प्रश्न विचारला, त्याचं मी उत्तर देऊ शकले. थँक्यू. विहान दादा बोले मेरे पास वर्ड भी नहीं बोलने को प्रीतिया जी, क्या आप हम पंजाब के लोगों को भी बिहार से कंपेयर कर रही हो? नहीं भाई, मैं किसी को किसी से कंपेयर नहीं कर रही हूँ. मैं किसी को किसी से कंपेयर नहीं कर रही हूँ. सब सब लोगों को अपने अपने भाषा का रिस्पेक्ट है और दूसरों के भाषा का भी रिस्पेक्ट रखना चाहिए. यही मेरा ये है, मतलब ओपिनियन है कि सबको अपने अपने भाषा भाषा से प्यार है, प्रेम है, लेकिन दूसरे के भाषा को भी हम उतना ही रिस्पेक्ट देना चाहिए. यही मेरा है. बाळदादा म्हणतात ताई मला सांगा हो ताई, मी बनवीन भाजी. सचिन दादा म्हणते अरे देवा, कोकणी आणि मालवणी दोन्ही पण आवडते. हो का? थँक्यू. सर्वेश दादा म्हणते माका मुंबईची भाषा शिकवा. तुमका मुंबईची भाषा कसली असता? अनिकेत दादा माका पण येत नाही. तुमका पण येत नाही कोकणातली भाषा? नको येऊ दे, मी शिकवीन सगळ्यांका. गंगाधर दादा म्हणते नमस्कार ताई, टेक केअर. मी जम्मूला होतो. खूप छान लोक आहे. जय हिंद. तुमचा सपोर्ट खूप मोठा आहे. सरजींना नमस्कार सांगा. गंगाधर दादा तुम्ही कुठून बोलताय? देशमाने दादा तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा मला. आणि थँक्यू सो मच, खूप छान कमेंट केलात. सचिन दादा म्हणते मी घाटी आहे, सर्व भाषा मला आवडतात. ओके. थँक्यू. अनिकेत दादा म्हणतात आज जादू झालं आहे. कसलं जादू झालं? विहान दादा म्हणतात मैं लैंग्वेज की बात नहीं कर रहा आपसे अब. नहीं भाई, मैं किसी को किसी से कंपेयर नहीं करती हूँ. यही मेरी बात है कि मैं किसी को हर हर स्टेट के लोग अच्छे हैं, उसमें ही हाँ बुरे हैं, वो उनका सवाल है. मैं किसी को किसी से कंपेयर नहीं कर रही हूँ. सचिन दादा म्हणताय ताई बरोबर बोलतात. येस दादा, थँक्यू सो मच. अनिकेत दादा लाईव्हला पॉलिटिक्स नको प्लीज, आणि भाषेचा विषय नको, कारण प्रत्येकाला प्रत्येकाची भाषा आहे आवडते, एवढंच बस. मला बाकी काही बोलायचं नाही आहे.
देशपांडे दादा म्हणतात सांगली महाराष्ट्र. ओके दादा, मी सिंधुदुर्गातली आहे, सिंधुदुर्ग कोकण. विहान भाई बोले यार आप बोल रही हो कि बिहार के लोग महाराष्ट्र आकर दादागिरी करते हैं, तो मैं आपको नहीं बोल रही हूँ भाई, बिहार के लोगों को बोल रही हूँ, तो आप अपने पे क्यों लेते हो? बिहार के लोग आते हैं महाराष्ट्र में, उस टाइम दादागिरी करते हैं, सबने देखा है, हमने ही नहीं देखा। लेकिन जो बिहार के अच्छे लोग होते हैं वो भी है उधर, वो भी अच्छे से बात करते हैं, बहुत सारे लोग दूर दूर से आते हैं, वो भी अच्छे से बात करते हैं। ऐसा नहीं, एक मतलब जो अच्छे हैं उसके साथ बुरे भी लोग हैं भाई, ऐसे मैं बोल रही हूँ, प्लीज गलत मत सोचो। नागेश पाटील, हाय नमस्कार नागेश दादा, स्वागत आहे तुमचं. देशमाने दादा म्हणते माझे बाबा कुडाळ येथे होते. ओके, हो का दादा? अनिकेत दादा म्हणते माझी आवशीशी बोल एकदा. नक्की बोलते, नक्की बोलते. श्यामराव पाटील म्हणतात कोल्हापूर. कोल्हापूर, नमस्कार श्यामराव दादा, स्वागत आहे तुमचं. सचिन दादा म्हणते बस झालं ते भाषाचं रडगाणे. यार वय तेच ना की प्रत्येक जण बोलायला गेलं की दुसरंच काहीतरी काढून बसतात, उकरतात. विहानबाई मी काय म्हणती प्रीतिया? विहान भाई आप गलत मत सोचो, मैं आपका और मतलब पंजाब कोई भी स्टेट का किसी से कंपेयर नहीं कर रही हूँ, आप प्लीज ऐसे मत सोचो. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय तेही सांगा लवकरात लवकर. काळजी घ्या गणपती बाप्पा, तुम्हाला आशीर्वाद आहेत. अशी बहीण मिळाली रक्षाबंधनला, राखी पाठवा नक्की. हो दादा, ॲड्रेस द्या, मग नक्की पाठवेन तुम्हाला राखी. त्याची भाजी. किशोर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तर विहानबाई, गंगाधर दादा म्हणतात ओके नक्की. ज्ञानेश्वर काय करताय? काय नाही दादा, आहोत लाईव्ह चालू आहे. अनिकेत दादा म्हणते करते हे भाई भैया लोक जाम त्रास देतात. मग तेच सांगते ना, चांगले लोक पण आहेत बिहारचे आणि वाईट लोक पण आहेत. जे म्हणजे मुंबईत चांगले पण लोक आहेत आणि वाईट पण लोक आहेत, त्यामुळे नको तो विषय, मला आता नाही बोलायचं त्या विषयावर. गंगाधर दादा म्हणतात मसेफ हसीज असेच काय. हा तुमचा ॲड्रेस ना? नक्की दादा, एकदा मी चांगली यूट्यूबर बनवते, हा ॲड्रेस मी सेव्ह करून ठेवणार आहे, तुम्हाला नक्की पाठवणार. विहानबाई बोलतायत सचिन दादा म्हणतात लय प्रेमळ आहेत महाराष्ट्रामधली लोक, अडचण आली की कुठे आहेत त्यांना शोधावं लागतं. बरोबर. विहान भाई बोल रहे खाने में क्या बनाया है आज आपने? अभी तो ना हम मार्केट में गए थे तो मोमोज लेके आए थे, फिर उससे पेट भर गया. अभी रोटी भी बनानी है, जब पेट खाली होगा तो मैं रोटी बनाऊंगी और सब्जी बनाऊंगी. अनिकेत दादा म्हणताय, किशोर दादा म्हणताय चष्मा नसल्याने तुला ओळखता येत नाही. थंडी लागता जाम. सांगितलं हळद कांदा लसूण मसाला मिळतो, काही पाहिजे असेल तर ॲड्रेस पाठवा. ओके दादा, सांगलीला हळद कांदा लसूण मसाला. ओके, सांगलीला हळद कांदा लसूण मसाला मिळतो ना? हां, मस्त असतो. नक्की दादा, नक्की नक्की पाठवेन.
गंगाधर दादा म्हणतायत काही मदत लागली तर नक्की सांगा. हो दादा, नक्की सांगेन, नक्की सांगेन. सचिन दादा म्हणतायत वाव मोमोज. हां, मोमोज खाल्लेले, खूप दिवसांनी खाल्ले. अभिमन्यू दादा म्हणतायत हाय ताई नमस्कार, कशी आहेस? मी मस्त आहे अभिमन्यू दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार, 20 लाईक्स तर करून टाका. अनिकेत दादा म्हणते आज मी बिर्याणी खाल्ली. अरे बापरे, आज आमचा शनिवार आहे. हम नाही खाते, पण तू खाल्लीस ना, आमचं पोट भरलं. अनिकेत दादा. विहान खुराना 9 बजे आप खाना खाओगे, मेरी काम वाली दीदी मुझे 8 बजे तक खाना खिला के घर भी चली जाती है. वही भाई, आपके पास वो दीदी है, हमारे पास कोई नहीं है. हम खुद बनाते हैं, खुद खाना खाते. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि डबल टॅप करा. 14 लाईक्स करा. 14. देवाचा डीपी लावून कोणी बिर्याणी खाल्ली असं असतं का दादा? देवाची डीपी लावले तर बिर्याणी खायची नाही? व्हेज बिर्याणी पण खाऊ शकतो. कोकण सोलकढी वेज खूप छान. यवा कोकण आपला आहे. येस येस. देशमाने दादा नमस्कार. नक्कीच. यशवंत दादा म्हणतायत हाय डिअर. नमस्कार दादा, नमस्कार. हाय डिअर, जय भीम म्हणतायत. सचिन दादा म्हणतायत देवाचा लाभ. ओके, हे वाचलं ना. तुमच्या मिस्टरांना दाखवा. माझ्या मिस्टरांना. ओ तुम्हाला बघायचं आहे, लाईव्हला यायचं आहे? नाही म्हणतात, एवढ्यात नाही म्हणतात. अनिकेत दादा म्हणतायत सॉरी. यशवंत दादा म्हणतायत हाय डिअर, जय भीम. यशवंत दादा जय भीम म्हणतायत. हाय डिअर म्हणतायत. जय महाराष्ट्र, जय भीम. सचिन दादा म्हणते हो काका, ऐकू आलं व्हेज बिर्याणी. ओके. विहान भाई बोल रहे मैं एक कटरा आने वाला था घूमने. कटरा, ओके. बट मेरा ना प्लान चेंज करवा दिया मेरी गर्लफ्रेंड ने. उसने छत्तीसगढ़ की टिकट करवा दी मेरी. मैं जून में कटरा जाऊंगा प्रीतिया जी. ओके. छत्तीसगढ़ क्यों? छत्तीसगढ़ ही क्यों भेजा? वापस ना आने के लिए? गर्लफ्रेंड का कुछ प्लान होगा. छत्तीसगढ़ मत जाओ भाई. अभिमन्यू दादा म्हणते ताई त्यांच्याकडे कॅमेरा फिरवा, दाखवा. नाही दादा, ते नाही, मला ओरडणार, म्हणणार नको सांगितलेलं ना, मग तू कॅमेरा का दाखवला? नक्की दाखवणार मी त्यांना. जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज होईल तेव्हा मी नक्की दाखवणार. त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत या मी तुम्हाला नक्कीच सांगणार लाईव्हमध्ये. सर्वेश दादा म्हणतायत हां जम्मू भाषा शिकवा. जम्मू भाषा, अरे बाबा भाषाचा नको रे बाबा, आता काय सांगू. जम्मू भाषा डोंगरी असा इकडची आणि ती माका येणार नाही. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आता मी लाईव्ह संपवतोय. तुम्ही कोण पटापटा बोलणारच नाही, काय नाही. 15 पण लाईक नाही सर. दुपारी खडे 65 होते आणि आता 14 अभिमन्यू दादा ताई मी 14 नंबरला लाईक केला. थँक्यू अभिमन्यू दादा. उद्या दुपारी भेटूया लाईव्हला. आता मी संपवते, मला भाजी करायची आहे. सर्वेश दादा म्हणते कोकणी भाषेत आणि भाषेत फरक आहे का? अरे देवा, कोकणी भाषा आपली वेगळी, इकडची डोंगरी भाषा वेगळी दादा. समवयतय म्हणजे? सचिन दादा समवंतय म्हणजे काय, मला नाही कळलं. डिंग डिंगा डिंग डिंगा डिंग डिंगा डिंग डिंगा डिंग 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 डिंग. लवकरात लवकर कमेंट करा, मी आता लाईव्ह संपवते. कोकणी भाषेत आणि मालवणी भाषेत काय फरक आहे? कोकणी भाषा ह्याच्यापासून म्हापशापासून सुरू होतं कोकणी भाषा, होय ना हो? म्हापशापासून. आणि कुडाळच्या पट्ट्यात
कोकणी भाषा येता ह्याच्यापर्यंत वैभववाडीपर्यंत वाटतं. देवगड यापर्यंत कोकणी भाषा मालवणी भाषा चलता. म्हणजे काही जिल्हे काही तालुके असत थंयसर मालवणी भाषा चलता. गुरुनाथ कुठे आहेस ताई विचारताय. गुरुनाथ भोईर. गुरुनाथ दादा मी जम्मू काश्मीरला असं संपवताय ना. हा संपवतोय. चला ठीक असा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी कुंभार आयात का. हो दादा मी कुंभारच आहे. मी कुंभार आहे कुंभार. माझी जात आहे कुंभार. पण इथं जात बीत कोणी विचारत जाऊ नका. मी तुम्हाला आपलं सांगितलंय पण परत परत मला कोणी जातीबद्दल विचारू नका. कारण लाईव्ह असा प्लॅटफॉर्म आहे जिथं जात धर्म हे चालत नाही. बाय बाय. आरबी हाय मॅडम. खूप सुंदर दिसताय तुम्ही मॅडम. थँक्यू. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता मी लाईव्ह संपवते पटकन. उद्या दुपारी 1 वाजता लाईव्ह असणार आहे. तर नक्की जॉईन व्हा सर्वांनी. बाय बाय. टेक केअर. गुड नाईट. स्वीट ड्रीम.